श्री शिवलीलामृत अध्याय 3. श्री गणेशाय नमः. जय जय शिवमंगलधामा, निज जन हृदय आरामा, चरांचर फलांकित द्रुमा, नामा अनामातीत तू. इंदिरावर भगिनी मनरंजना, षडास्य जनका शफरी ध्वजदहना, ब्रह्मानंदा भाललोचना, भवभंजना त्रिपुरांतका. हे शिव सद्योजात वामघोरा, तत्पुरुषा ईशाना ईश्वरा, अर्धनारी नटेश्वरा, गिरिजारंगा गिरीशा, गंगाधरा भोगी भूषणा, सर्वव्यापका अंधकमर्दना, परमातीता निरंजना, गुणत्रय विरहित तू. हे पयहा फेण धवल जगज्जीवन, द्वितीयाध्यायी कृपा करुण, अगाध सुरस आख्यान, शिवरात्री महिमा वर्णविला. यावरी कैसी कथेची रचना, वदवी पंचमुकुट पंचाणना, शौनकादिका मुनिजना, सुत सांगे नैमिषारण्यी. इक्ष्वाकुवंशी महाराज, मित्र सहनामे भुज, वेदशास्त्र संपन्न सतेज, दुसरा बिडौजा पृथ्वीवरी. पृतना वसने करुण, घातले उर्वीस पालाण, प्रताप सूर्य उगवला पूर्ण, शत्रू भगणे मावळली. तो एकदा मृगया व्याज्ये करुण, निघाला धुरंधर चमू घेऊन. घोरांधर प्रवेशला विपिन, तो सावजे चहूकडून उठली. व्याघ्र वृकरीस वन केसरी, मृगमृगी वनगौ वानर वानरी, शशक जंबुकाच्या हारी, संहारित नुपवर, चातक मयूर बदक, कस्तुरी कुरंग जवादी बिडालक, नकुल राजहंस चक्रवाक, पक्षी श्वापदे धावती. नृपे मारिले जीव बहुवस, त्यात एक मारिला राक्षस, महाभयानक तामस, गत प्राण होणी पडियेला. त्याचा बंधू परमदारुण, तो लक्षिता झाला दुरुण. मणी कापट्य कल्पुण, म्हणे सुड घेईन बंधूचा. मित्र सह पातला स्वनगरास, असुरे धरिला मानव वेश. कृष्ण वसन वेष्टित विशेष, दरवी स्कंधी घेऊन या. नृपासी भेटला येऊन, म्हणे मी सुपशास्त्री परम निपुण. अन्न शाखा सुवास करीन, देखोण सुरण भुलती. राये ठेविला पाक सदणी, त्यावरी प्रितू तिथी लक्षोणी. गुरु वसिष्ठ घरा लागोणी, नृपश्रेष्ठे आणिला. भोजना आला अब्जनंदन, तो राक्षसे कापट्य स्मरुण. शाकांतरण मास शिजवून, ऋषीस आणोणी वाढिले. त्रिकाल ज्ञानी वसिष्ठ मुनी, सकळ ऋषीं माझी शिरोमणी. कापट्य सकळ जाणोणी, मित्र सह शापिला. म्हणे तू वणी होय राक्षस, जेथे आहार न मिळे निहाशेष. मी ब्राह्मण मज नरमास, वाढिले कैसे पापिया. राव म्हणे मी नेने सर्वथा, बोलवा सुपशास्त्री जाणता. तव तो पळाला क्षण न लागता, गुप्त रूपे वना आपुल्या. राव कोपला दारुण, मज शापिले काय कारण. मीही तुझ शापिण म्हणून, उदक करी घेतले. तव रायाची पट्टराणी, मदयंती नामे पुण्यखाणी. रूपे केवळ लावण्य हरिणी, चातुर्ये उपमे जेवी. शारदा मदयंती म्हणे राया, दूरदृष्टी पाहे विचारुनिया. शिष्य गुरुसी शापावया, अधिकार नाही सर्वथा. गुरुसी शाप देता निर्धारी, आपण नरक भोगावे कल्पवरी. राव म्हणे चतुर सुंदरी, बोललीस साचते. म्हणे हे उदक खाली टाकू जरी, तरी पीक न पिके दग्ध होय धरित्री. मग आपुल्याच प्रपंदावरी, जल टाकी मित्रसह. तो जाणूपर्यंत चरण, दग्ध झाले कृष्णवर्ण. कुष्ठ भरला मग तेथून, कल्माश पाद नाम त्याचे. वसिष्ठे म्हण जाणोनी वृत्तांत, रायसी उशाप देत. म्हणे 12 वर्षी होशील मुक्त, येसी स्वस्थान आपुल्या. गुरु पावलांतर्धान, मग कल्माशपद राक्षस होण. शुधाक्रांत निशिदिन, वने भक्षे जीव सर्व. परम भयानक असुर, विशाळ देही कपाळ शेंदूर. विक्राळ वदन बाहेर शुभ्र, दंत दाडा वाढलिया. जीव भक्षिले आसमास, वने हिंडता तो राक्षस. एक ब्राह्मण कुमार डोळस, 12 वर्षी देखिला. सवे त्याची ललना चिमणी, दोघे क्रीडती कौतुके वनी. तव तो ब्राह्मण पुत्र राक्षसे घरुणी, भक्षावया सिद्ध झाला. तव त्याची वधू काकुळती येत,
अरे तू मित्रसह राजा पुण्यवंत, गो ब्राह्मण प्रतिपाळक सत्य, माझा कांत मारू नको. गडबडा लोळे सुंदरी, करुणा भाकी पदर पसरी, सवेची जावोणी चरण धरी, सोडी झडकरी पती माझा. पतीस भक्षू नको राजेंद्रा, महत पाप घेऊ नको एकसरा. स्वर्ग मार्ग तरी चतुरा, कैसा पावसी अंतकाळी. ऐसी करुणा भाकिता कामिणी, निर्दय भक्षिला तेची क्षणी. अस्ति पंजर टाकोणी, तिये पुढे दिधला, तवती दुःखे करुणी, आक्रोशे कपाळ पिटी धरणी. मृत्तिका घेऊन घाली वदनी, कोण वणी सावरी तिथे. मग तिने शाप दिधला राजा ते, जो अलोट विधी हरिहरांते. म्हणे मदयंती संग सुरते, प्राण जाईल तेची क्षणी. कोणे एके स्त्रीचा संग सोहळा, तुझन घडो रे चांडाळा. ऐसा शाप वदोणी ते वेळा, केल्या गोळा अस्थिपतीच्या. तात्काळ प्रवेशली अग्नी, इकडे 12 वर्षे शापमुक्त होणी. रावस्वनगरा येऊणी, वर्तमान सांगे स्त्रियेसी. येरी कपाळपिटी आक्रोशे करुण, म्हणे झाले वंशखंडन. पतीस म्हणे ब्रह्मचर्य धरुण, प्राण आपुला रक्षिका. अनिवार्य अत्यंत म्हण, न करी कोणे स्त्रियेसी संभाषण. खरी रांगाराची सेज आजपासून, झाली तुझ लागी जाणपा. परमतळमळी राजेंद्र, जैसा सापळा कोंडीला व्याघ्र. की महाभुजांचे दंत समग्र, पाडोणी गारुडी दिन करी. की नासिकी वेसण घालून, महावृषभ करीती दिन. की वणी निरंकुश वारण, धरुण क्षीण करीती मग. तैसा कल्माश पादभूप, होणी राहिला दिनरूप. पुढे प्रकाश वाया कुळदीप, आपण धर्मशास्त्र पाहतसे. तेथीची पावणी प्रमाण, वसिष्ठे मदयंतीस भोग देऊन. अमोघ वीर्य पडता पूर्ण, दिव्य पुत्र झाला. तेने पुढे वंश चालिला, असो तो राव मृगयस निघाला. यथारण्य तथा गृह वाटे नृपाला, भोग तेजिले सर्वही. मनात मनोज विकार उठत, विवेकांकुशे कामंग आवरित. म्हणे स्त्रीस वैधव्य मज मृत्य, ते कर्म सहसा न करावे. आपुली कर्मगती गहन, प्राक्तन विचित्र दाणून. देवावरी काय बोल ठेवून, भोगिल्या विन न सुटेची. ऐसा राव उदासयुक्त, वनी हिंडता मागे पाहत. तो पिशाच भयानक अत्यंत, राया पाठी उभे सदा. दंपते पूर्वे मारिली, ती ब्रह्महत्या पाठीसी लागली. राजा तीर्थे हिंडता सकळी, परी कदा काळी न सोडी स्वप्ने जागृतीत. महाविक्राळ दात करकरा खात. राये व्रते केली बहुत, दान देत बहुसाल. ऐसा हिंडता राव भागला, मिथुला नगरा समीप आला. वनश्री देखता आनंदला, परी ब्रह्महत्या पाठीसी उभी. वृक्ष लागले बहुत, आम्रवृक्ष फळ भारे डोलत. पोफळी रातांजन विराजित, केळी नारळी खरजुरिया. चंपक जाई जुई मालती, मोगरे पुन्हा गराज शेवंती. मलया गर कृष्णा गर जाती, जपा करवीर कोविदार. वडपिंपळ औदुंबर, पारिजातक बकुल देवदार. कपित्त बिल्व अंजीर, अर्जुन पिचू मंद कदंबते. ऐसिया वना माझी नृपती, क्षण एक पावला विश्रांती. परिते पाठीसी पापमती, ब्रह्महत्या उभी असे. तो गवला भाग्यवास रमणी, की निधान जोडे रंका लागुणी. की क्षुधिता पुढे उचंबळोनी, क्षीराब्धी जैसा पातला. की मरतियाच्या मुखात, अकस्मात घातले अमृत. की चिंताग्रस्तासी प्राप्त, चिंतामणी जाहला. तैसा तापसियान माझी मुकुटमणी, शिष्य मांदी सर्वे घेऊणी. महाराज तपस्वी गौतम मुनी, तये स्थानी पातला. राय घातले लोटांगण, दाटला अष्टभावे करुण. उभा ठाकला कर जोडून, करी स्थवण प्रीतीने. सहज होता संत दर्शन, पापे संहारती संपूर्ण. तू विलोकिसी जरी कृपा करुण, तरी रंक सहस्त्रनयन होय. यावरी तो महाराज गौतम, कल्मष बाधा पुसे कुशलक्षेम. राज्य राष्ट्रज प्रजा अमात्य परम, सुखे करुण नांदती की. ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र, स्वधर्म आचारती की समग्र. पशुसेवक पुत्र कलत्र, समस्त सुखरूप आहेत की. राव म्हणे आपुले कृपे करुण, समस्त आहेत क्षेम कल्याण. परंतु आलासी वाटते दुरुण, आनंद घन दिसतोसी. तुझ्या दर्शने मज वाटे सत्वर, ब्रह्महत्या दूर होईल समग्र. मग पूर्वकर्म आपुले दुस्तर, ऋषी प्रति निवेदिले. गौतम म्हणे परम पवित्र, भूकैलास गोकर्ण क्षेत्र. तेथून मी आलो अपार, महिमा तेथीच न वर्णवे.
ओंकार रूपे कैलासनाथ भवानी सहित तेथे नांदत सूर असुर किन्नर सेवित अर्धमात्रा पीठ जे त्या गोकर्णीचे शिवदर्शन ब्रह्मादिका दुर्लभ जाण तेथे इंदिरे सहित जनार्दन तपगहन आचरत कोटी सूर्याची प्रभा मृडाणी सहित शिव उभा कैवल्य गर्भीचा पूर्ण गाभा तेथेची शोभा न वर्णवे इंद्र सनकादिक ब्रह्मपुत्र तेथेची वसती अहोरात्र जेथीचे पाषाण तरुवर समग्र निर्जर अवतरले सत्यवती हृदयरत्न जेथे करे अनुष्ठान वसिष्ठ भृगु जामदग्न्य गोकर्ण क्षेत्री सदा वसती पहावया मृडाणी नायक मंडप घसनी होतसे देख नारद तुंबरू गायक जेथे गाते शिवलीला गोकर्णाभोवते समग्र उभे अखंड देवांचे भार मुखे गर्जती शिव हर हर आनंद थोर होतसे ऋषी करीती वेदघोष अष्टनायकांचे नृत्य विशेष किन्नर गंधर्व गायक सुरस तोषविती महेशाते ते अतिउत्तम स्थान तेजोमय प्रकाश गहन नाना वृक्ष लागले सगण कैलास भुवन प्रत्यक्ष शुभ्र सिंहासन लखलखित चारिद्वारे मणिमय खचित ऐरावतारूढ अमरनाथ पूर्वद्वारे तिष्ठतसे दक्षिणेसी रक्षी सूर्यनंदन पश्चिमेसी वारुणी रमण उत्तरेसी वैश्रवण प्राणमित्र शिवाचा कर्पूर गौर भवानी सहित घवघवित तेजे विराजित भूकैलास साक्षात माहेर संत साधकांचे त्या मूर्तीचे करावे ध्यान त्याभोवती महासिद्धीचे पूजन त्याभोवती कात्यायनी आवरण अष्टभैरव पूजिजे द्वादश मित्र एकादश रुद्र तेथेची वसती अहोरात्र अष्टवसु दिक्पाळ समग्र जोडोणी कर उभे तेथे अष्टसिद्धी नवनिधी कर जोडोणी अखंड आराधिती पिनाक पाणी रायासी म्हणे गौतम मुनी मीही वसतो सदा तेथे वरकड क्षेत्री लक्ष वरुषे जाण तप आचरला निर्माण गोकर्णी एक दिन होय प्रसन्न सदाशिव अमावस्या संक्रांती सोमवार प्रदोष पर्व काळ शिववासर समुद्र स्नान करिता समग्र फळ होय सकळ तीर्थांचे रावण कुंभकर्ण विभीषण याही पूर्वी केले तेथे अनुष्ठान तो निर्वाण लिंग दशानने जाण कैलासाहुनी आणले गणेशे स्थापिले ते लिंग ऋषी म्हणते सुता ते कथा सांग ऐकावया लीला सुरंग श्रवण वाट पाहती यावरी सुत वक्ता निपुण रावण मातेसी कैकसी अभिधान ती नित्य लिंग पूजना विण जाण उदक प्राशन करीच पंचधान्यांचे पिष्ट करुण लिंग करी कामना धरुण व्हावे रावणाचे कल्याण जय संपूर्ण प्राप्त व्हावा चक्रे तिचे लिग नेऊन समुद्र टाकिले द्वेषी करुण त्याला गी रात्रंदिन रावण माता अन्न न घे रावण म्हणे माते लागून मी मुख्य आत्मलिंग आणि तो जाऊन कैलास प्रति द्वीप चवदन जाता झाला साक्षेपे तप आचरला दारुण जो चतुहाषष्टी कला प्रवीण जेणे वेदांची खंडे करुण सारासार निवडिले चतुर्दश विद्या पारंगत शिवासी आवडे अत्यंत दशमुखे गायन अद्भुत केले त्याने स्वामी पुढे आपुले शिर छेदून स्वहस्ते शिरांच्या तंती करुणी स्वरयुक्त दशमुख गात प्रेमभरित उमानाथ संतोषे जेणे रागोपराग भार्यांसहित मूर्छणा शरीर कंपित सप्तस्वर ताल संगीत शास्त्र प्रमाण गातसे गत्य पद्मरचना नाना कळा गीत प्रबंध अखंड नाममाळा गाता प्रीतीने शिवलीला शंभू तोषला अद्भुत म्हणे प्रसन्न झालो दशमुखा इच्छित माग तुझ प्रिय जे का दशकद्वय नयन म्हणे कामांतका आत्मलिंग मज देई या त्रिभुवनात जी सुंदर ऐसे ललना देई सकुमार ऐकोणी संतोषला कर्पूर गौर भोळा उदार चक्रवर्ती कोटी चंद्र सूर्याची प्रभा पूर्ण ऐसे लिंग काढिले हृदयातून की ब्रह्मानंद रस मुरोण दिव्यलिंग ओतिले सहस्र बाल सूर्य न पवती सरी ऐसी प्रभा पडली दश दिशांतरी दिधले रावणाचे करी जे अतर्क्य ब्रह्मादिका जे मुनिजनांचे ध्येय ध्यान जे सणकादिकांचे देवतार्चन वेदशास्त्र पुराण दिव्यलिंग वर्णिती जे त्रिगुणातीत परब्रह्म जे अज अजित अनाम सचिदानंद निर्वाण धाम योगी आराम पावती जेथे
अनंत ब्रह्मांडे विचित्रे जेणे रचिले इच्छा मात्रे ज्या कारणे भांडती वेदशास्त्रे ते दिव्य लिंग पुरातन ते लिंग लावणे हाती घेऊन म्हणे हे त्रिलोचन त्रिदोष म्हण लावण्य सागरीचे निधान त्रिभुवन सुंदर ललनादे जी अपर्णेची अपर प्रतिमा ऐसी देई मज सर्वोत्तमा सच्चिदानंद पूर्ण ब्रह्मा नामा अनामातीत तू शिवा म्हणे ईची प्रतिमा विशेष निर्मुण शके विदेश भोळा चक्रवर्ती महेश म्हणे हेची नेई आप अर्पणा तू रावणे अवश्य म्हणून स्कंदी घेतली स्कंद जननी दिव्यलिंग हाती घेऊणी लंकानाथ चालिला दक्षिण पंथे जाता सत्वर गजबजिले सकळ सुरवर गजानन स्कंद वीरभद्र नंदिकेश्वरी तळमळती म्हणती हे सदाशिव त्रिनयन हे कैसे तुझे उदारपण भवानी बैसलासी देऊन पंचवदन हासतसे म्हणे ती येचा कैवारी वैकुंठनाथ तो धावेल आता स्नेहभरित इकडे भवानी स्तवन करीत ते पद्मजतात धाववेगी वारी जन नयना इंदिरावरा निगमागम वंद्या सुहास्य वक्त्रा हे नीलपयोधर गात्रा धाववेगी सोडवी मज हे मधुकैटभ नरक मुरभंजना हे दशावतार धारा पीतवसना हे मदनांत कमान सरंजना हे जनार्दना जगद्गुरो हे कोटी मनोजतात श्रीधर असुरमर्दन परमोदार ऐसे स्तवन ऐकता सर्वेश्वर विप्ररूपे आडवा आला म्हणे धन्य धन्य द्विपचवदना कोठे मिळविली ऐसे ललना दशमुख म्हणे हे अपर्णा सदा शिवे दिदली विप्र म्हणे खाली उतरून न्याहाळून पाहेचे वदन रावण पाहे तव ते कुलक्षण अत्यंत कुरूपी देखिले भुवयास आठी अमंगळपूर्ण वृद्ध गाल बैसले दंतहीन गदगदा विप्रहासे देखोण टाकोणी रावण चालिला मग रमाधवे तये स्थळी स्थापिली माता भद्रकाळी इकडे असुर शिवाजवळी म्हणे स्त्री अमंगळ कैसी दिदळी शिव म्हणे सत्यवचन ते तुझं नाटोपे कवटाळीन अनंत ब्रह्मांडी दावून सवेची लपविल्या तत्वता मग श्रीधरे अंगीची मळी काढून स्वस्ते निर्मिली रूप संपन्न मयासुराचे उदरी जाण उत्पन्न झाली तेची पायी तिच्या स्वरूपाची प्रती नाही नाही त्रिजगती अंगीच्या सुवासी धावती काद्रवे चक्रे प्रीतीने तिचे नाम मंदोदरी तिची प्रतिमा नाही उर्वीवरी विशांती नेत्राचे चत्वरी पट्टमहिषी पतिव्रता मयासुर करील कन्यादान वरी एक शक्ती देईल आंदण सप्तकोटी मंत्रांचे गहन सामर्थ्य असे जिये माझी ते निर्वाण सांगाती शक्ती तुझं प्राप्त होईल लंकापती महाशत्रुवरी निर्वाणी ते प्रेरावी त्वा सत्यपई ऐसे एकताची रावण परतला लिंग घेऊन पूर्वस्थळासी आला जाण तो गजानन गायी राखी गजाननाचे स्तवन देव करीती कर जोडून म्हणते दिव्यलिंग सोडवून स्थापी अक्षय गणपती ऐसा देवी प्रार्थिला एकदंत तव रावणासी मूत्र लागले बहुत पुढे पाऊल न घालवत चरफडीत मूत्र भरे भूमीवरी लिंगण ठेवावे ऐसे पूर्वी सांगितले उमाधवे हाती घेऊन लघुशंकेस बैसावे हे कर्म अनुचित तव तो सिद्धिबुद्धीचा दाता विप्रवेशे गायी राखिता त्याचे लंकानाथ म्हणे तत्वता लिंग हाती धरी हे विप्र म्हणे लंकापती माझ्या गायी राणू पळती तुझ्या मूत्रशंकेस वेळ किती लागेल हे न कळे मज रावण म्हणे न लागता क्षण येतो मूत्रशंका भर करुण विप्र म्हणे 3 वेळा बाहीन नयेसी तरी लिंग टाकीन भूमीवरी अवश्य म्हणे लंकापती लिंग देत विप्राच्या हाती दूर जाऊन एकांत क्षिती लघुशंकेस बैसला अगाध गजमुखाचे चरित्र जो साक्षात अवतरला इंदिरावर शिवोपासना करावया पवित्र झाला पुत्र शंभूचा असो रावणासी मूत्राचे पुर लोटले न सावरती अनिवार एक घटिका लोटता इभवक्त्र हाक फोडी गर्जणी माझ्या गायी गेल्या दुरी हे आपुले लिंग घेई करी रावण बोलीची निर्धारी हस्तसंकेते थांबवणे दुसरी घटिका झाली पूर्ण हाक फोडी गजानन एव घटिका झाल्या तिनं कदापि रावण न उठेची जैसे पाखंडियाचे कुमद नसरेची वारिता पंडित तैसे रावणाचे मूत्र नसरे सत्य पुन्हा एकदंत हाकफोडी राक्षसा पुले लिंग सांभाळी म्हणून ठेविले भूमंडळी अक्षय स्थापिले कदा काळी ब्रह्मादिका उपटेना पृथ्वी सहित अभंग एकची झाले दिव्यलिंग रावण धावे सवेग अशौच अपवित्र क्रोध भरे लिंग उपटिता डळमळी कुंभिनी महाबळी दशमुख पाहे उपटोनी परिण उपटे तया लागोनी अखंड अभंग झाले गुप्त झाला गजानन गायी पृथ्वीत जातील पुन रावणे एक गायीचा कर्ण धावणीय धरिला तोही न उपडे तया लागून मग तेथेच केले लिंग पूजन
गोकर्ण महाबळेश्वर तेथून नाम जाण पडियेले. रावण माता तेथे येऊन ते नित्य करी शिवपूजन. आदिलिंग हे जाणून करीती अर्चन सुर ऋषी. रावण कुंभकर्ण बिभीषण तेथेची करीती अनुष्ठान. त्याच्या बळे करून देव जिंकिले रावणे. मयासुर मंदोदरी आणि शक्ती देता झाला रावणाप्रती. लक्षपुत्र नातू गणती 1.25 लक्ष जयाचे. इंद्रजिता आईचा पुत्र अष्टदशा क्षौहिणी सेनाभार. जेथीच्या अनुष्ठाण्या पार रावण पावला संपत्ती. गौतम म्हणे रजोत्तमा ऐसा गोकर्णीचा थोर महिमा. वर्णू न शके मघवा ब्रह्मा येणे आम्हा तेथोणी झाले. मिथुलेश्वराच्या यागा करणे आम्ही येत असता त्वरेने. अद्भुत एक वर्तले तुझ करणे कथा तेजी सांगतो. एक वृक्ष न्यग्रोध विशाळ त्याखाली आम्ही बैसली सकळ. तो एक चांडाळीन अमंगळ अति अपवित्र देखिले. सर्व रोग वेष्टिता पूर्ण जन्मांत गलित कुष्ठ भरले जाण. किडे पडले सर्वांगी व्रण दुर्गंधी उठली चौकडे. रक्तपिती भरून हस्तपाद बोटे गेली झडून. परमकुष्ठित कुलक्षण कैचे अन्न उदकती येते. दंतहीन कर्णहीन गर्भीच तियेचे गेले लोचन. कर्णनासिका झडून किडे पडले बुचबुचित. अंगाचे चर्म गेले झडून वस्त्र पडिले गळून. धुळीत लोळे चांडाळीन पापापूर्वीचे भोगित. तिचा मरण काळ जवळी आला जाण वरते पाहिले आम्ही विलोकन. तो शिवे धाडिले दिव्य विमान तिये लागी न्यावया. दशभुज पंचवदन शिवदूत बैसले 4 जण. कोटी सूर्य तेज विराजमान प्रभा शशी समान एकाची. कोणी अग्नितेज विराजित भालचंद्र शोभिवंत. दिव्य विमान लखलखित वाद्य वाजती चतुर्विध. अष्टनायिका नृत्य करीती किन्नर गंधर्व शिवलीला गाती. गौतम म्हणे ऐके नृपती मग तया प्रति पुसियले. हे दिव्य विमान घेऊन कोणाचे करू जाता उद्धरण. ते म्हणती तया चांडाळीनी लागोन शिवे आणू पाठविले निजपदा. मग म्या तयांसी पुसिले येणे पूर्वी काय तप केले. मग ते शिवदूत बोलिले पूर्वजन्मीचा वृत्तांत. पूर्वी केकय नामा ब्राह्मण त्याची कन्या सुमित्रा जाण. आपुल्या सौंदर्य गर्वे करून कोणासही मानेना. ही बाळपणी विधवा झाली तारुण्यमध्ये स्वधर्म विसरली. जार कर्म करू लागली बापे शिकविले नायके. तो हे जाहली गरोदर लोकनिंदा करीती समग्र. मग बापे केश धरुणी सत्वर बाहेर घातले येसी. मग ही हिंडता देशांतर कोणी एक सभाग्य शूद्र. त्याने इथे स्त्री करुणी सत्वर समग्र द्रव्य ओपिले. तेथे अपत्य झाली बहुत ही अत्यंत मध्य मांसीरत. पुष्ट झाली बहुत घुरणीत लोचन उघडीना. शूद्र घेऊनी दासीदास गेला क्षेत्री कृषी कर्मास. हे क्षुधित आठवणी मांसास शस्त्र घेऊनी चालली. मध्ये माजली नुघडी लोचन हा बस्ताची आहे म्हणून. गोवत्साचे कंठी जाण पापिणी सुरी घालीत असे. ते अट्टहासे ओरडत गाय हुंबोरणी अनर्थ करीत. इने कंठ छेदोनी गृहात वत्स नेले त्वरेने. डोळे उघडून पाहे पापिने मग गोवत्स ओळखिले तेच क्षणी. तेव्हा तिने शिव शिव उच्चारुणी म्हणे हे करणी न कळता केली. मग अर्ध वत्स मांस भक्षुण उरले टाकी बाहेर नेऊन. लोकांत उठविले पूर्ण गोवत्स मारले व्याघ्राने. त्यावरी ही काळे मृत्यू पावत तो येऊन यमदूत. येस नेले मारित बहुत जाची ती निर्दयपणे. कुंभी पाकी घालीत असी पत्रवणी हिंडती. तप्त भूमीवरी लोळविती स्तंभ कवटाळती तप्त जे का. चित्रगुप्तासी पुसे सूर्यनंदन हिचे काही आहे की नाही पुण्य. ते म्हणते शिवनाम उच्चारून गोवत्स वधन इने केला. मग यमे दिधले लोटोन चांडाळ योनीत पावली जनन. गर्भांध कुष्ठळ कुलक्षण विष्ठामूत्रे भरली सदा. श्वानाचे उच्छिष्टे भक्षी जाण तव माय बापे गेली मरून. मग ही हाती काठी घेऊन गावोगावी हिंडत असे. तो शिवरात्र पर्व काळ लक्षण गोकर्ण क्षेत्रापती संपूर्ण. यात्रा चालली घोषगण नानाविध वाद्यांच्या होत असे. शिवनामाचा घोष अपार शिवभक्त करीती वारंवार. त्यांच्या संगी ही दुराचार चांडाळी चालली. गोकर्ण क्षेत्रा गेली चांडाळी पडली भद्रकाळीच्या देवळाजवळी. म्हणे मज अन्न द्यावे हे येवेळी बहुत पापिणी मी आहे. हाका फोडीत हात पसरून तो प्रदक्षिणा करीती भक्तजन. एके बिल्वपत्र नेऊन तिचे हाती घातले. ते त्रिदळ चांच पोण पाहत मुखी घालवयाची नाही वस्त. म्हणून रागे भिरकावित ते पडत शिवलिंगावरी. शिवरात्री सोपोषण बिल्वदळे घडले शिवपूजन. शिवभक्तांसवे जागरण घडले संपूर्ण चांडाळीस. शिवनामे गर्जती जण हे करीत तसेच स्मरण. तीही वडाखाली येऊन पडली आहे चांडाळी. ऐसा तिचा पूर्ववृत्तांत शिवगणी सांगितला समस्त. मग ती दिव्य देह पाहुणी बैसत शिवविमानी तेधवा. आपुले पूर्वकर्म आठवण करू लागली शिवस्मरण. मग शिवगणी नेऊन शिवपदी स्थापिली.
गौतम म्हणे ऐक राया सादर, तू गोकर्णा प्रति जाई सत्वर. शिवरात्रीस पार्वती परमेश्वर, त्रिदळे करुणी अर्चिका. ऐसे बोलुनी गौतम मुनी, गेला जनकाच्या यागा लागुनी. कालमाशपाद तेच क्षणी, गोकर्ण क्षेत्री पातला. शिवरात्रीस दिव्यलिंग, मित्र सहराय पूजिले. सांग अंतरी सप्रेम अनुराग, उमारंग संतोषला. ब्रह्महत्येचे पातक विशेष, जावणी राव झाला निर्दोष. तो कैलासाहुनी आदिपुरुष, पाठवित दिव्य विमान. विमानी बैसले शिवगण, परम तेजस्वी दैदिप्यमान. अनंत विजांचे रस पिळवण, मूर्ती ओतिल्या वाटते. अनंत वाद्ये गर्जती एक वेळा, तेने रणसुरंग दाटला. दिव्य सुमनांच्या माळा, वर्षती वरुण वृंदारक. मित्रसह दिव्य देह पावण, झाला दशभुज पंचानन. इंद्रचंद्रादी पदे ओलांडून, नेला मिरवत शिवपदा. स्वरूपता मुक्ती पावण, शिवरूपी मिळाला आनंदगण. धन्य शिवरात्री व्रत पावण, धन्य गोकर्ण शिवमंदिर. गौतम ऋषी परमधन्य, तेने इतिहास सांगितला पावण. धन्य श्रोते तुम्ही सज्जन, श्रवणी सादर बैसला. मानसरोवर वेष्टित, मराळ जैसे विराजित. की निधाना भोवते समस्त, साधक जैसे बसती. तरी पंडित तुम्ही चतुर, तुमचे अवधाळ दिव्य अलंकार. देवोनी गौरवा श्रीधर, ब्रह्मानंदे करुणिया. श्रीमद्दी मातट विलासा, ब्रह्मानंदा आदिपुरुषा. श्रीधर वरदा कैलास विलासा, कथारस वदवी पुढे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड. परिसोत सज्जन अखंड, तृतीयोध्याय गोढा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभम भवतु.